महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. प्रश्न पहिला, वैशिष्ट्ये लिहा. महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर. सोन्याची धरती खाली नि वर निळे आकाश. महारथींनी भूषवलेली किल्ले जिचे पोवाडे गातात. अरबी समुद्र तिचे चरण धुतो. कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्ती वैशिष्ट्ये. धैर्यवंत शासनकर्ते वीर. श्रम करणारे शेतकरी. संत व शाहीर. धुरंधर श्री छत्रपती शिवराय. प्रश्न दुसरा, असत्य विधान तपासा. 1. धुरंधर शिवरायांना स्मरावे. 2. असत्यास्तव शिंग फुंकावे. 3. स्वातंत्र्याची आण घ्यावी. 4. जन्मभूमीचे उपकार फेडावे. असत्य विधान, असत्यास्तव शिंग फुंकावे. प्रश्न तिसरा, कवितेतून व्यक्त झालेली महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता हा विचार स्पष्ट करा. महाराष्ट्र हे मंदिर आहे. त्याच्या पुढ्यात यशाची ज्योत पाजळते. महाराष्ट्राची धरती सोने पिकवणारी आहे. निवर निळ्या आकाशाची छाया आहे. गडकिल्ले महाराष्ट्र भूमीचे पोवाडे गातात. रथी महारथींनी तिला भूषविले आहे. अरबी समुद्र जिच्या चरणांशी लीन आहे. महाराष्ट्र हा धैर्यवंत शासनकर्त्यांचा, साधू संतांचा, शाहिरांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, त्यागाच्या सामर्थ्याचा व धुरंधर शिवरायांचा आहे. या प्रिय महाराष्ट्रासाठी छातीवर घाव झेलायला व त्यावर जान कुर्बान करायला मी तयार आहे. अशा प्रकारे कवितेतून महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता व्यक्त झाली आहे. प्रश्न चौथा, महाराष्ट्राची बलस्थाने तुमच्या शब्दात सांगा. या महाराष्ट्र रूपी मंदिरात यशाची ज्योती अखंड पाजळते आहे. नील अंबराच्या छायेखाली महाराष्ट्र ही सोने पिकवणारी धरती आहे. तिच्या कर्तृत्वाचे पोवाडे गडकिल्ले गातात. महारथी शूर पराक्रमी योद्ध्यांनी या भूमीला वैभव प्राप्त करून दिले आहे. ही भूमी धैर्यवान शासनकर्त्यांची, कष्टकऱ्यांची, संत महंत व शाहिरांची आहे. येथे पराक्रमाला त्यागाचे अस्तर आहे. अरबी समुद्र महाराष्ट्र भूमीच्या चरणांशी लीन आहे. स्वातंत्र्याचे रणशिंग फुंकून महाराष्ट्राची मान ताठ ठेवणाऱ्या श्री छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने उज्ज्वल झालेला हा महाराष्ट्र आहे. ही महाराष्ट्राची बलस्थाने आहेत. प्रश्न 5वा, काव्य सौंदर्य. अ. धरध्वजा करी ऐत्याची
मनीषा जी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा त्याला काही जणांनी विरोध दर्शवला. खूप साधक-बाधक चर्चा झाली, परंतु मराठी मनाने संयुक्त महाराष्ट्र साकार करण्याचा ध्यास घेतला होता. निष्ठेने हे कार्य मराठी माणसे करीत होती. त्यांच्या एकजुटीत फूट पडू नये म्हणून शाहीर म्हणतात की ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या. अशीच अवघ्या महाराष्ट्राची मनोकामना आहे. ती पूर्ण करण्यास कटिबद्ध होऊया. कवितेतून व्यक्त होणाऱ्या रसाचे तुमच्या शब्दात सोदाहरण वर्णन करा. या कवितेत जागोजागी वीर रसाची प्रचिती येते. मराठी मन आंदोलनासाठी जागृत करण्याकरिता कवींनी वीर रसाचा मुक्त वापर केला आहे. कंबर बांधून ऊठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. या पहिल्या 2 ओळीत शाहिरांनी मर्द मराठी मनाला प्राणार्पणाचे व मर्दुमकीचे आवाहन केले आहे. शिवरायांच्या कर्तृत्वाची ग्वाही दिली आहे. करी कंकण बांधून साचे, सत्यास्तव शिंग फुंकाया. पर्वत उलथून यत्नाचे, धर ध्वजा करी ऐक्याची. पाऊले टाक हिमतीची, घे आन स्वातंत्र्याची. अशा प्रकारच्या ओळींमधून ओजगुण ओतप्रोत भरला आहे. मराठी मन पेटून उठेल अशा प्रकारे ही कविता वीर रसाने ओतप्रोत भरली आहे. प्रश्न 6वा. अभिव्यक्ती. तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. महाराष्ट्र हा दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश आहे. संतांच्या शिकवणीने पावन झालेली महाराष्ट्र भूमी आहे. इथे पराक्रमाची व त्यागाची गाथा लिहिली गेली. गोदावरी, नर्मदा, कृष्णा, भीमा, वैनगंगा इत्यादी नद्यांनी सुपीक केलेली महाराष्ट्राची भूमी आहे. येथे शौर्य व वैराग्य हातात हात घालून नांदतात. विद्येचा उगम व प्रसार महाराष्ट्रातून आरंभी झाला. भारताची सांस्कृतिक व ऐतिहासिक जडणघडण महाराष्ट्राने केली. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, महात्मा फुले या थोर विभूतींनी महाराष्ट्राचे वैचारिक वैभव व सामाजिक समता जोपासली. औद्योगिक क्रांती व सामाजिक क्रांतीचे महाराष्ट्र हे माहेरघर आहे. सत्य, शिव, सुंदर या मूल्यत्रयींची जपणूक करणे हे महाराष्ट्राचे ब्रीद आहे.